या जगात कुठलाही पाऊस त्याच्याबरोबर फक्त सुखाचे ढग घेऊन येत नाही, तर दुःखाच्या विजा पण त्याच्याबरोबर आपोआप घेऊन येतो. तुझ्या आयुष्यात ज्या नवीन स्त्रीला तू सुखासाठी घेऊन येशील, ती येताना तिच्याबरोबर तिचे नवीन प्रॉब्लेम पण घेऊन येईल. त्या प्रॉब्लेम्सचं काय करशील तू? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कोणत्या प्रॉब्लेमला तुम्ही तोंड देत आहात?